आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत दिवाळी स्पेशल सगळ्यांना आवडणारा आणि प्रत्येक घरात हमखास बनवला जाणारा एक प्रकार शंकरपाळी। शंकरपाळी तर आपण बऱ्याच प्रकारची बनवतो, त्यापैकीच एक आणि अगदी सोप्या पद्धतीने बनवता येणारी अतिशय टेस्टी आणि क्रिस्पी अशी तिखट शंकरपाळी आज आपण बघणार आहोत। हॅलो एव्हरीवन, मी सुजाता दूत तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल त्रियाज किचन मध्ये। आता आपण शंकरपाळी बनवण्यासाठी लागणारे पीठ मळून घेऊया। त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे 1 कप मैदा, यातच आपण टाकणार आहोत अर्धा कप रवा। आपल्याला इथे बारीक रव्याचा वापर करायचा आहे। तुमच्याकडे जर जाड रवा अवेलेबल असेल तर तो देखील मिक्सर मध्ये ग्राइंड करून तुम्ही इथे वापरू शकता। यामध्ये आता आपण टाकणार आहोत 1.5 चमचा लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा कसुरी मेथी। कसुरी मेथीच्या काड्या काढून ती आपण इथे स्वच्छ करून घेतलेली आहे आणि या पद्धतीने हातावर क्रश करून आपल्याला ती पिठामध्ये मिक्स करायची आहे। सर्वात शेवटी यामध्ये आपण टाकणार आहोत पाऊण चमचा पिठी साखर। आता हे सर्व सुके मसाले आपण या मैदा आणि रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहे मोहनसाठी तेल। या चमच्याच्या मापाने 3 चमचे तेल यामध्ये आपण टाकणार आहोत। म्हणजे प्रत्येक अर्धा कप साठी किंवा अर्धी वाटीसाठी 1 चमचा तेल, या पद्धतीने 1.5 वाटीसाठी 3 चमचा तेल आपण इथे वापरलेले आहे। तेल आपल्याला इथे या मैद्यामध्ये व्यवस्थित चोळून मिक्स करून घ्यायचे आहे आणि पिठाचा या पद्धतीने गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे आपण टाकलेले मोहन व्यवस्थित प्रमाणात पडलेले आहे। आता यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून एकदम घट्ट असे पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे। पीठ घट्ट मळून घेतल्याने शंकरपाळी तळत असताना त्या जास्त तेल ओढत नाही, त्यामुळे आपल्याला शंकरपाळींसाठी नेहमी घट्ट पीठ मळायचे आहे। आणि यामध्ये आपण रवा देखील टाकलेला आहे, तर रव्यामुळे ही शंकरपाळी एकदम मस्त क्रिस्पी बनतात। तुम्ही बघू शकता या पद्धतीने एकदम घट्ट असे पीठ आपण मळून घेतलेले आहे। आता अर्धा चमचा तेल टाकून पिठाला व्यवस्थित लावून घेऊया आणि हे पीठ आपण अर्ध्या तासासाठी रेस्ट करायला ठेवणार आहोत। पीठ भिजून अर्धा तास इथे पूर्ण झालेला आहे आणि रवा देखील चांगला भिजला गेलेला आहे। आता हे पीठ पुन्हा एकदा चांगले मळून घेऊया आणि या पद्धतीने पिठाची एक लाटी तयार करून आपल्याला याची पातळ पोळी लाटून घ्यायची आहे। पीठ घट्ट मळून घेतल्याने आणि त्यामध्ये मैदा असल्यामुळे थोडासा जोर लावून आपल्याला ही पोळी लाटून घ्यावी लागते। या पद्धतीने इतकी पातळ अशी पोळी आपण शंकरपाळींसाठी लाटून घेतलेली आहे आणि आता चाकूच्या मदतीने आपल्या आवडीप्रमाणे स्क्वेअर किंवा डायमंड शेप मध्ये आपण ही कट करून घेणार आहोत। या पद्धतीने डायमंड शेप मध्ये मी इथे सर्व शंकरपाळी कट करून घेतलेली आहे आणि आता साइडला असणारी लहान साइजची शंकरपाळी जी कट झालेली आहे ती मी इथे काढून घेणार आहे। कारण या साइडच्या शंकरपाळी इतर शंकरपाळींबरोबर जास्त प्रमाणात तळल्या जातात आणि त्या खायला चांगल्या लागत नाही, आणि तसेच त्या काढून घेतल्याने सर्व शंकरपाळी आपली या पद्धतीने एकाच आकाराची एकदम मस्त बनतात आणि दिसायलाही छान दिसतात। 1 कप मैदा आणि अर्धा कप रवा म्हणजेच टोटल 1.5 कप पिठामध्ये इतकी शंकरपाळी इथे तयार झालेली आहेत। शंकरपाळी तळण्यासाठी तेल इथे चांगले गरम झालेले आहे। आता गॅसची फ्लेम मीडियम करून थोडी थोडी करून सर्व शंकरपाळी आपण तळून घेणार आहोत। पातळ पोळी लाटून शंकरपाळी तयार केल्याने त्यांना तळायला जास्त वेळ लागत नाही आणि ती तेलात टाकली की लगेचच या पद्धतीने वर येतात। गॅसची फ्लेम आपण इथे मीडियम ठेवलेली आहे आणि सर्व शंकरपाळी सारखीच तळली जावी, म्हणजेच कलर सेम यावा यासाठी आपल्याला ती झाऱ्याच्या मदतीने या पद्धतीने सतत उलटसुलट करत राहायची आहे। या शंकरपाळींमध्ये मिरची असल्यामुळे त्या खूप जास्त लाल होऊ न देता किंवा करपू न देता असा कलर आला की आपल्याला ती लगेचच काढून घ्यायची आहेत। याच पद्धतीने उरलेली सर्व शंकरपाळी आपण मीडियम फ्लेमवर तळून घेणार आहोत आणि इथे आपली चवीला एकदम भन्नाट आणि बोटाने या पद्धतीने ब्रेक केली तर त्याचा लगेचच चुरा होतोय इतकी क्रिस्पी शंकरपाळी सर्व करण्यासाठी तयार आहेत। तुम्ही देखील ही तिखट शंकरपाळी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, इतरांबरोबरही भरपूर शेअर करा। थँक यू फॉर वॉचिंग।